व्हॉल्वो एक्स्कावेटरची काही खास वैशिष्ट्ये. स्वस्त मेंटेनन्स, 81 रुपये प्रति तास. फोर्ज्ड टूथ पॉइंट 1470 रुपये प्रति नग. कमी डिझेल खपत, जास्त आउटपुट क्षमता. ब्रेकर लावायची सोय. 10 ऑपरेटिंग मोड्स. मोठी 1 ते 1.22 क्यूबिक मीटर बकेट. एसी केबिन. टीम इंजिनियर्स हे महाराष्ट्रामध्ये व्हॉल्वो, एजाक्स, एसडीएजी, मॅनिटो ब्रँडचे ऑथोराइज्ड डीलर आहेत. तर आजच टीम इंजिनियर्सला संपर्क करा आणि आपली बेस्ट ऑफर मिळवा.